नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजची रेसिपी एकदम चवदार, टेम्पटिंग आणि मस्त अशी भन्नाट अशी आहे। मी मुलांसाठी ही रेसिपी केली आणि ती मुलांनी लगेच संपवली। माझ्याकडे जरा पण ही रेसिपी उरली नाही, इतकी सुंदर अशी रेसिपी होते। तर आजची रेसिपी आहे ती म्हणजे फ्लॉवरचे ग्रेव्ही मंचुरियन। तर आपण नेहमी कोबीचे मंचुरियन करतो, तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला फ्लॉवरपासून ग्रेव्ही मंचुरियन कसे करायचे ते सांगितलेले आहेत। आजकाल बाजारामध्ये फ्लॉवर अगदी मस्त असे चांगले फ्लॉवर इझिली अवेलेबल आहेत, सीझन आहे, म्हणून मी ही रेसिपी केली आणि मुलांना पण ती खूप आवडली। खूप सुंदर आणि खूप चवदार अशी रेसिपी होते। तर याच्यासाठी मी हा पाव किलो असा फ्लॉवर घेतलेला आहे। फ्लॉवर घट्ट असा बघून घ्यायचा आहे आणि त्याचे असे हे उभे मोठे तुकडे काढून घ्यायचे आहेत। इथं एक स्टेप माझी शूट करायची राहून गेलेली आहे, तो म्हणजे फ्लॉवर ब्लांच करण्याचं। तर तो ब्लांच करून घ्यायचा आहे उकळत्या पाण्यामध्ये 2 मिनिटांसाठी। तर तसा मी फ्लॉवर ब्लांच करून घेतलेला आहे। इथं मी अर्धा कप हा मैदा आहे आणि अर्धा कप ही कॉर्नफ्लॉवर आहे। तर हे अर्धा प्रमाणात समप्रमाणात घ्यायचं। चवीप्रमाणे मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे। एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा भरून मी याच्यामध्ये घट्ट अशी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि नंतर मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे। फ्लॉवरचे तुकडे काढल्यानंतर पाणी उकळत ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे तुकडे घालायचे आणि 2 मिनिटांसाठी ते ब्लांच करून घ्यायचे। ओव्हर कुक करून घ्यायचा नाही फ्लॉवर, आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि फ्लॉवर थंड करून घ्यायचा आणि नंतर मग ह्या रेसिपीमध्ये पुढे वापरायचा आहे। माझी तेवढा भाग फक्त शूट करायचा राहून गेलेला आहे। तर हे छान असं सगळं मिक्स करून घेतल्यानंतर मग याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून ह्याचं एक मस्त असं बॅटर बनवून घेतलेला आहे। अर्धा कप मैदा, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यासाठी अर्धा कप पाणी इतकंच प्रमाण आहे। तर हे बघा, इतपतच आपल्याला थोडंसं जाडसर असं बॅटर करून घ्यायचं आहे। बॅटर पातळ करायचं नाही आहे, कारण मग ते फ्लॉवरला व्यवस्थित कोट होणार नाही। तर हा बघा, ब्लांच करून थंड केलेला फ्लॉवर आहे, तर तो मी इथं घेतलेला आहे। मस्त असं ब्लांच करून घ्यायचं, आपल्याला ओव्हर कुक करायचा नाही आहे, फक्त हलका शिजला पाहिजे फ्लॉवर इथपर्यंतच। आणि नंतर मग मी हा जो फ्लॉवर आहे तो या बॅटरमध्ये घातलेला आहे आणि मस्तपैकी हे बॅटर आहे ते सगळ्या फ्लॉवरला मी लावून घेतलेला आहे। बघू शकता तुम्ही, मस्त असं लावून घ्यायचं। बॅटर पातळ करायचं नाही, वाटलं तर थोडासा मैदा तुम्ही याच्यामध्ये परत ॲड करू शकता आणि मस्त असं पूर्ण असं फ्लॉवरला हे कोटिंग करून घेऊ शकता। एकदम स्ट्रीट स्टाईल तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं थोडासा ऑरेंज फूड कलर इथं वापरू शकता। तर मस्तपैकी मी असं पूर्ण फ्लॉवरला हे बघा छान असं कोटिंग करून घेतलेलं आहे। मस्त फ्लॉवरला हे छान असं कोट झालेलं आहे। आता तळून घ्यायचं आहे। तेल गरम करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम आता मीडियम टू स्लो ठेवायची आणि हे सगळे जे फ्लॉवर आहेत ते कोटिंग करून घेतलेले बॅटरमध्ये, तर ते आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत। तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम फुल नाही करायची, नाहीतर ते करपून जातील। मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता, मस्त एकदम छान लागते ही रेसिपी। मस्तच एकदम मुलांना अगदी खूप आवडेल। अगदी स्ट्रीट एकदम आपण जे गाड्यावर खातो किंवा एकदम स्ट्रीट स्टाईल अशी ही रेसिपी तयार होते। एकदम सुंदर, जेवढे कोबीचे मंचुरियन लागतात त्याच्यापेक्षाही सुंदर असे हे फ्लॉवरचे मंचुरियन लागतात। तर हे बघा, मी तळून घेतलेले आहेत। हे बघा, मस्त असे क्रिस्पी असे तळून घ्यायचे, सगळं तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर। हे बघा, सगळे फ्लॉवरचे तुकडे आहेत ते तळून झालेले आहेत मस्त एकदम। हे असेच खायला सुद्धा खूप छान लागतात। तर आपण आता याची ग्रेव्ही बनवणार आहोत। आपण ही ग्रेव्हीमध्ये करणार आहोत, त्यामुळे त्याची चव जी आहे ती अजून वाढेल आणि हे असे पण खायला एक स्टार्टर म्हणून सुद्धा खूप छान आहेत। तर आता आपण याची ग्रेव्ही बनवून घेऊया। कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल थोडंसं जास्त घ्यायचं। 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे आणि नंतर 1 चमचा किसलेला आलं घातलेलं आहे। आलं लसूण आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे। आलं तुम्ही किसून घेऊ शकता आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा, थोडासा कच्चेपणा जाईल इथपर्यंत आपल्याला एक अर्ध्या मिनिटासाठी याला परतवून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि हे परतवून घ्यायचं आहे, मात्र जास्त नाही, थोडं हलकं परतवून घ्यायचं आहे। आपल्याला पूर्णपणे करपवायचं नाही आहे किंवा एकदम त्याचा कलर चेंज करायचा नाही आहे, तर थोडंसं हलकं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे। हे बघा, मस्त असं हलकं हे परतवून घ्यायचं
आणि नंतर मग मी याच्यामध्ये एक हिरवी मिरची आहे ती तिरकी कापून घातलेली आहे. तुम्ही अगदी लहान मुलांसाठी करत असाल तर स्किप केली तरी चालेल. नंतर पातीचा कांदा आहे, तो कांद्याची बाजू आहे तर ती मी इथं बारीक चिरून इथं घातलेली आहे. थोडासा कोबी घातलेला आहे. भाज्यांची निवड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. नंतर शिमला मिरची आहेत 2, तर त्या बारीक चिरून इथं मी घातलेल्या आहेत. आणि हे आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान अशी रेसिपी तयार होते. एकदम केल्यानंतर लगेच संपते. गरम गरम खायला तर खूप छान. तर आता हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि नंतर मग मी याच्यामध्ये सॉस घातलेला आहे, तो म्हणजे सोया सॉस. अगदी 3 चमचे सोया सॉस घालायचे आहे. 3 ते 4 चमचे तुम्ही इथं सोया सॉस घालायचा आहे. नंतर मग मी याच्यामध्ये चिली सॉस घातलेला आहे 2 चमचे. तर हा चिली सॉस आहे. अगदी हे सॉस आता बाजारामध्ये एकदम इझिली अवेलेबल आहेत, त्यामुळे 2 चमचे चिली सॉस घातलेला आहे. आणि तेवढाच 2 चमचे मी हा टोमॅटो केचप घातलेला आहे. टोमॅटो केचप, चिली सॉस, सोया सॉस याच्यामुळे याची जी चव आहे ती खूप छान येते. एकदम मस्त, एकदम चायनीजची एकदम परफेक्ट चव येते. नंतर मी अगदी अर्धा चमचा याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेमुळे ह्याची जी टेस्ट आहे ती बरोबर बॅलन्स होईल. आणि अर्धा चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेला आहे चवीनुसार. आणि आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं व्हिनेगर घातलेलं आहे मी इथं 1 चमचा. व्हिनेगरच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस पण इथं वापरू शकता. आणि आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे ओव्हर कुक करायचं नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं. भाज्या या अर्ध्या कच्च्याच राहिल्या पाहिजेत. आपल्याला कुक करून भाज्या घ्यायच्या नाही, त्याच्यावर झाकण वगैरे ठेवायचं नाही. कढई ओपन ठेवूनच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि एकदा हे छान असं परतवून घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी घातलेलं आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं कॉर्नफ्लॉवरच वापरायचं आहे, मैदा वगैरे वापरायचा नाही आहे. आणि ते याच्यामध्ये घालायचं आहे. अजून थोडं मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात इथं पाणी ॲड करायचं आहे. आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं हे शिजत जाईल तसतसा याचा कलर चेंज होईल, थोडासा काळपट रंग येईल. हे बघा, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लोच ठेवायची यावेळी. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला कितपत ग्रेव्ही पातळ पाहिजे त्या प्रमाणात याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. हे बघा, ग्रेव्ही छान अशी मस्त तयार झालेली आहे कोटिंग करण्या इतपत. आता अगदी पाव चमच्यापेक्षा कमी याच्यामध्ये मी अजिनोमोटो घातलेला आहे. ऑप्शनल आहे. तुम्हाला एकदम स्ट्रीट स्टाईल जर चव हवी असेल तरच याच्यामध्ये अजिनोमोटो घाला. तर ते मी घालून मी हा मिक्स करून घेतलेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये आपण हे तळलेले जे फ्लॉवरचे हे आहेत मंचुरियन, तर ते घातलेले आहेत. आणि थोडासा पातीचा कांदा आहे, त्याची पात बारीक चिरलेली आहे ती इथं घातलेली आहे. मस्त पातीच्या कांद्यामुळे सुद्धा याची चव आहे ती खूप छान येते. आणि छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. बरोबर बघा, जे फ्लॉवरचे मंचुरियन आहेत त्याला बरोबर ही ग्रेव्ही कोट होतीये. आपल्याला इथपर्यंतची ग्रेव्ही थिक ठेवायची आहे. मस्त एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम यावी मिडियम टू स्लोच ठेवायची. आणि मस्त ह्या ग्रेव्हीचं मस्त कोटिंग या फ्लॉवरच्या मंचुरियनला द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी रेसिपी तयार झालेली आहे. खूप छान लागते, मस्त एकदम. नक्की रेसिपी एकदा तरी ट्राय करा. हे बघा, मस्त एकदम आपल्या हे फ्लॉवरचे ग्रेव्ही मंचुरियन तयार झालेले आहेत. नेहमी आपण कोबीचे करतो, पण हे फ्लॉवरचे पण तितकेच भन्नाट लागतात. खूप छान चवीला लागतात. रेसिपी पण एकदम सोपी आहे, करायला पण खूप छान आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.